Hello, hello students, how are you? Today here is a standard 6th, standard 6 subject general science, and in this general science we have to learn about the sublimation. This sublimation is very important. Okay, now first of all we have to take the information about it. So first of all you have to read it very carefully. Take some sand in a crucible, put a few iodine crystals on it. Place the crucible on a tripod to heat it. Block the stem of the funnel with a cotton plug and place it inverted over the crucible. Light the burner and heat the mixture in the crucible. Observe the changes. या बाबी आपण या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत. बघा, ह्या संपूर्ण बाबीच्या संदर्भात माहिती आपल्याला वाचून घ्यायची आहे. वाचल्यावरच आपल्याला माहिती कळणार आहे. टेक सम सँड इन ए क्रुसिबल, पुट ए फ्यू आयोडीन क्रिस्टल्स ऑन इट, प्लेस द क्रुसिबल ऑन ए ट्रायपॉड टू हीट इट, ब्लॉक द स्टेम ऑफ द funnel with a cotton plug and place it inverted over the crucible. Light the burner and heat the mixture in the crucible. Observe the changes. बघा, एका बशीत थोडी वाळू घ्यायला सांगितलेली आहे. म्हणजे बघा, टेक सम सँड इन क्रुसिबल म्हणजे वाळू घ्यायला सांगितली आहे. त्यात काही आयोडीनचे खडे टाकायला सांगितले आहेत. पुट ए फ्यू आयोडीन क्रिस्टल्स म्हणजे आयोडीनचे काही खडे टाकायला सांगितले आहेत. प्लेस द क्रुसिबल ऑन ए ट्रायपॉड टू हीट इट, आणि ज्या वाळूला काय करायचं आहे, वरती नरसाळी टेकून काय हीट द्यायला चालू करायची. हीट इट म्हटलेलं आहे, हीट द्यायला सुरुवात करायची आहे. ब्लॉक द स्टेम ऑफ द फुनेल, आणि त्याच्यावरती नरसाळ काय करायचं आहे, झाकायचा आहे. विथ ए कॉटन प्लग अँड प्लेस इट इन्व्हर्टेड ओव्हर द क्रुसिबल. बघा, लाईट द बर्नर अँड हीट द मिक्सचर इन द क्रुसिबल. ऑब्झर्व द चेंजेस असं म्हटलेलं आहे. बघा, स्पिरिट दिवा किंवा बर्नर पेटवा आणि आयोडीनला काही वेळ उष्णता द्या. उष्णता मिळाल्याने आयोडीनचे काय होते त्याचे निरीक्षण करा असं सांगितलेले आहे. या संदर्भामध्ये जी माहिती सांगितली आहे ही माहिती व्यवस्थित वाचून घेणे हे आपल्याला खूप महत्त्वाचे आहे. आता सब्लिमेशन म्हणजेच काय, बाष्पीभवन म्हणा किंवा संप्लवनच्या संदर्भात ही माहिती आहे. दिस इन्फॉर्मेशन इज गिवन ऑन इन इंग्लिश लँग्वेज ऑल्सो, बट व्हेन यू रीड इट व्हेरी केअरफुली दॅट टाईम दिस इन्फॉर्मेशन इज व्हेरी क्लिअरली टू यू. ओके, आता या ठिकाणी थोडंसं बघा. दिस सब्लिमेशन म्हणजे या ठिकाणी संप्लवनाच्या संदर्भामध्ये आकृती दिली आहे. आकृतीच्या संदर्भात ही माहिती बघून घेऊ शकता. देर इज ए बर्नर अँड दिस बर्नर देर इज ए फ्लेम ऑल्सो. ओके, देर इज ए ट्रायपॉड स्टँड ऑल्सो, देर इज ए funnel also, then iodine crystals also, or iodine particles also. Then there is a cotton plug also. Cotton plugs are given on this upper side. Okay, this stand and this this stand and this all the materials are located very carefully here. Actual particles of iodine seen during the experiment in the laboratory. यू कॅन सीज हिअर. प्रयोगशाळेत प्रत्यक्ष प्रयोग केल्यावर दिसणारे आयोडीनचे कण हे कशामध्ये दाखवलेले आहेत सांगितले आहेत हे थोडंसं आपण बघून घ्यायचे आहे. ॲक्च्युअल पार्टिकल्स ऑफ आयोडीन सीन ड्युरिंग द एक्सपेरिमेंट इन द लॅबोरेटरी. प्रयोगशाळेत प्रत्यक्ष प्रयोग केल्यानंतर दिसणारे आयोडीनचे कण कसे असतात ह्या संदर्भातली ही माहिती या ठिकाणी दिली आहे, हे आपण बघून घ्यायचं आहे. देन द अनादर इन्फॉर्मेशन इन व्हाय डज धिस हॅपन, असे का होते असं आपल्याला ठिकाणी विचारलं. दिस एक्सपेरिमेंट इज एक्सप्लेनेशन इज गिवन ऑन द पेज नंबर 36 also. Sublimation. Iodine crystals do not melt on heating but change directly to the gaseous state. When the fumes of iodine hit the walls of the funnel, they cool to form solid crystals of iodine and stick to the funnel walls. Thus, on heating, iodine does not melt and change to a liquid but directly changes to the gaseous states. असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, उष्णता मिळाल्यावर आयोडीनचे स्थायू डायरेक्टली टू द गॅसेस स्टेट. स्थायू व्हेन द फ्युम्स ऑफ आयोडीन हिट द वॉल्स ऑफ द फनेल दे कूल टू फॉर्म सॉलिड क्रिस्टल्स टू आयोडीन अँड स्टिक टू द फनेल वॉल्स ऑल्सो. बघा, उष्णता मिळाल्यावर आयोडीनचे स्थायू रूप खडे वितळत नाहीत तर त्यांचे थेट वाळूत रूपांतरण होते. आयोडीनचे वाळूचे कण नरसाळ्याच्या
पृष्ठभागावर आढळले की ते पुन्हा थंड होतात असं सांगितले आहे आणि स्थायी रूपात काचेला चिटकून राहतात असं सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी ही माहिती आपण थोडंसं बघून घेऊ शकतो. आयोडीन क्रिस्टल्स डू नॉट मेल्ट ऑन हिटिंग बट चेंज डायरेक्टली टू द गॅसेस स्टेट्स. When the fumes of the iodine hit the walls to the funnel, they cool to form solid crystals of iodine and stick to the funnel walls also. Thus, on heating, iodine does not melt and change to a liquid but directly changes to the gaseous states. असं या ठिकाणी ही माहिती सांगितलेली आहे. हे आपण थोडंसं बघून घेऊ शकतो. बघा, द चेंज ऑफ ए सॉलिड सबस्टन्स डायरेक्टली इन टू ए गॅस or vapor without first changing into a liquid is called sublimations. असं या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे स्थायीरूप पदार्थाचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतरण होते या अवस्थांतराला संप्लवन असे म्हणतात. बघा, द चेंज ऑफ ए सॉलिड सबस्टन्स डायरेक्टली इंटू ए गॅस ऑर वेपर विदाउट फर्स्ट चेंजिंग इंटू ए लिक्विड इज कॉल्ड सब्लिमेशन्स. म्हणजे स्थायीरूप पदार्थाचे द्रवरूप पदार्थ न होता डायरेक्ट जे काही वायुरूप पदार्थामध्ये रूपांतर तिला सब्लिमेशन असं म्हणतात. म्हणजे एका स्थायू घटकाचं डायरेक्ट दुसऱ्या घटकात रूपांतर न होता डायरेक्ट तिसऱ्या घटकामध्ये रूपांतर होतं याला सब्लिमेशन असं म्हणतात. आणि त्याचं एक उदाहरण आहे, दिस एक्सपेरिमेंट इज डिपेंड ऑन ऑल दिस इन्फॉर्मेशन, ऑल दिस एक्सपेरिमेंट्स ऑल्सो यू कॅन सीज हिअर. ओके, नाव लुक हिअर. ऑन ओपनिंग ए बॉक्स ऑफ कॅम्फॉर. बघा, ऑन ओपनिंग ए बॉक्स ऑफ कॅम्फॉर it smell spreads all around. Why does this happens असं विचारलं आहे. कापराच्या वड्या असलेली डबे उघडले की लगेच कापराचा वास येतो असे का होते असं विचारलेलं आहे. बघा, कापराच्या वड्या असलेली डबे उघडली की लगेच कापराचा वास येतो. म्हणजे कापराचे जे काही स्मेल्स म्हणा किंवा जे काही बारीक जे काही पार्टिकल्स वगैरे असेल तर ते पार्टिकल्स काय होतात तर हवेमध्ये विखुरले जातात. द पार्टिकल्स ऑफ द कॅम्फर इज स्कॅटर्ड्स देअर and that is why we get the smell about on this. ओके, आता या ठिकाणी थोडंसं खाली आपण एक माहिती दिली आहे. आयडेंटिफाईंग व्हेरियस सबस्टन्सेस अँड ऑब्जेक्ट्स. बघा, विविध पदार्थ व वस्तूंची ओळख या ठिकाणी सांगितली आहे. आयडेंटिफाईंग व्हेरियस सबस्टन्सेस अँड ऑब्जेक्ट्स. दिस ऑब्जेक्ट्स आर गिवन ऑन दिस द पेज ऑल्सो. this material, this is a rocks also, and there is a doors also, then there is a sand crush also you can see here. त्यानंतर थोडंसं पुढे बघा. हाऊ विल यू आयडेंटिफाय द फॉलोइंग. तुम्ही ह्या गोष्टीला कसे ओळखाल असं म्हटलेलं आहे. ए ग्लास, इट इज मेड ऑफ प्लास्टिक. आता जर समजा ग्लास समजा बघितला या ठिकाणी बघा, ग्लास इट इज ए मेड ऑफ ग्लास, स्टील ऑर ग्लास. आता हे काचेपासून बनलेलं आहे किंवा प्लास्टिकचं आहे किंवा स्टीलचं आहे. कशापासून ओळखणार तर ते एक विशिष्ट पद्धतीचा एक त्याला मेटल किंवा धातू असो असं आपण म्हणू शकतो. सळी, देर इज ए रॉड, आयर्न ऑर ॲल्युमिनियम. आता हे या ठिकाणी एक रॉड आहे, या ठिकाणी बघू शकता देर इज ए रॉड ऑल्सो. अँड ए रॉड, आयर्न ऑर ॲल्युमिनियम. हे आयर्नपासून बनलेलं असतात, लोखंडापासून की ॲल्युमिनियमपासून हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. तुम्ही कसं ओळखायचं हे सांगायचं आहे. ए डोअर, दिस इज ए डोअर ऑल्सो. हाऊ द डोअर इज मेड ऑफ वुडन ऑर ग्लास. वुडन ऑर ग्लास असं म्हटलेलं आहे. वुडन म्हणजे काय, लाकूड. लाकूड आणि ग्लासपासून कशा पद्धतीने बनवलेलं आहे असं त्या ठिकाणी सांगितलं आहे. त्याच्यानंतर खाली थोडंसं बघा. ए व्हाईट पावडर. ए व्हाईट पावडर या ठिकाणी बघा, ही व्हाईट पावडर या ठिकाणी दिलं आहे. ए व्हाईट पावडर, सॉल्ट ऑर चॉक पावडर. सॉल्ट ऑर चॉक पावडर या ठिकाणी दिलेली आहे. सॉल्ट ऑर चॉक पावडर या ठिकाणी दिलेली आहे. टू आन्सर द अबव क्वेश्चन्स यू कन्सिडर्ड देअर प्रॉपर्टीज, देअर ट्रान्सपरन्सी, हार्डनेस, वेट, कलर, द साऊंड produced from it, solubility in water, etc. Substances can be identified by studying their properties. They can be put to use according to their properties. Let's study the properties of substances in greater details असं म्हटलेलं आहे. बघा, वरील प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी म्हणजे ही जी काही प्रश्न वगैरे दिस क्वेश्चन्स आर गिवन इज हिअर. वरील प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी तुम्ही त्या पदार्थांचे विविध गुणधर्म लक्षात घेतले. उदाहरणार्थ त्याची पारदर्शकता, कठीणपणा, जडपणा, ठराविक रंग, त्याच्यापासून निघणारा आवाज, पाण्यामध्ये विरघळणे इत्यादी या गुणधर्मांच्या अभ्यासने आपल्याला विविध पदार्थ ओळखता येतात व त्यांच्या गुणधर्माप्रमाणे ते आपल्याला वापरता येतात. पदार्थांच्या या गुणधर्माची सविस्तर माहिती आपण घेऊ. आता ही सविस्तर माहिती घेत असताना ही बाब आपण या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. बघा, टू आन्सर द अबव क्वेश्चन्स यू कन्सिडर्ड देअर प्रॉपर्टीज.
Their transparency, hardness, weight, color, the sound produced from its solubility in water substance can be identified by studying their properties. आता प्रत्येक each and every particles and substances there each has the characteristics. They can be put to use according to their properties also. Let's study the properties of substances in greater details also. आपल्याला प्रत्येकाची घटना आपल्याला ही माहिती व्यवस्थित जाणून घ्यायची आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आयडेंटिफाईंग व्हेरियस सबस्टन्सेस अँड ऑब्जेक्ट्स, आता ह्या बाबी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. बघा त्याच्यानंतर थोडंसं पुढं जाऊन या ठिकाणी ही माहिती दिली आहे हे थोडंसं आपण बघून घेऊया. बघा प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्सेस. प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्सेस म्हणजे काय? ठिसूळपणा, ब्रिटलनेस या संबंधात सांगितलं, म्हणजे पदार्थाच्या गुणधर्माच्या संदर्भात ही माहिती सांगितली आहे. What will happen if pressure is applied on substances like chalk, brick, alum, glass, or a Rajgira wadi? These substances break into small pieces of particles. Such substances are said to be brittle. This property of substances is called brittleness. बघा खडू, वीट, तुरटी, काच, राजगिऱ्याची वडी अशा काही पदार्थावर पुरेसा दाब दिला असता काय होते असं सांगितलेलं आहे. बघा सबस्टन्स लाईक चॉक, ब्रिक, ॲल्युम, ग्लास ऑर ए राजगिरा वडी. आता राजगिरा वडी म्हणा किंवा तुरटी, खडू, वीट, काच अशा काही पदार्थावर पुरेसा दाब दिला असं काय होते अशा संदर्भात माहिती सांगितलेली आहे. बघा सच सबस्टन्सेस आर सेड टू बी ब्रिटल. दिस प्रॉपर्टी ऑफ सबस्टन्सेस इज कॉल्ड ब्रिटलनेस. बघा अशा पदार्थांना ठिसूळ पदार्थ म्हणतात. पदार्थांच्या या गुणधर्माला ठिसूळपणा म्हणतात असं सांगितलेलं आहे. म्हणजे एखादा पदार्थ जर समजा पटकन तुटतो किंवा फुटतो म्हणा किंवा त्याचे तुकडे पडतात या गोष्टीला ब्रिटलनेसला ठिसूळपणा असे म्हणतात. या ठिकाणी चॉक्स बघा, हे चॉक्स काय झालेले आहेत या ठिकाणी कट झालेले आहेत, हे कट झालेल्यामुळे ह्या गोष्टी घडतात. त्यानंतर पुढं बघा हार्डनेस. हार्डनेस म्हणजे काय? कठीणपणा. ह्या कठीणपणाच्या संदर्भात ही माहिती सांगितली आहे. पुढं बघा टेक अँड आयर्न नेल. टेक अँड आयर्न नेल म्हणजे नेमकं काय? एक लोखंडी खिळा घेऊन तो पुट्टा, चिखलाचा गोळा व लाकडाचा तुकडा यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न करा. काय होईल असं विचारलेलं आहे. टेक एन आयर्न नेल. ट्राय टू पीस ऑफ कार्डबोर्ड शीट, वेट मड अँड ए पीस ऑफ वूड युजिंग द नेल. व्हॉट हॅपन्स? द नेल इझिली pierces wet mud but not the piece of wood. It can pierce the cardboard sheet with some effort. Why does this happen? The hardness of a substance is determined by how much resistance it offers to the substances being pushed through it असं सांगितलेलं आहे. बघा एक लोखंडी खिळा घेऊन तो पुठ्ठा, चिखलाचा गोळा व लाकडाचा तुकडा यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न करा असं सांगितलेलं आहे. म्हणजे कार्डबोर्डच्या संदर्भामध्ये एक पुट्टा घेऊन त्यात घुसण्याचा संदर्भ सांगितलेला आहे. चिखलाच्या गोळ्यामध्ये खिळा सहजपणे घुसतो. बघा द नेल इझिली पेअर्स वेट बट नॉट द पेअर्स ऑफ वूड. इट कॅन पेअर्स द कार्डबोर्ड शीट विथ द सम एफर्ट्स. व्हाय डज दिस हॅपन? आता जर समजा चिखलाच्या ह्याच्यामध्ये जर समजा एखादा खिळा घुसवण्याचा प्रयत्न केला तर तो पटकन लगेच घुसतो, परंतु कार्डबोर्डमध्ये जर समजा घुसवण्याचा प्रयत्न केला तर तो सहसा लगेच इझिली घुसत नाही. कारण का? तर त्याच्यामध्ये थोडासा एफर्ट्स द्यावं लागतील, थोडंसं बल त्यावरती प्रयत्न करावा लागेल. म्हणजे त्या ठिकाणी काय आहे तर कार्डबोर्डचा काय हार्डनेस पण आहे. हा हार्डनेस आपण लक्षात ठेवायचा आहे. हा हार्डनेस कशा पद्धतीचा असतो. Another properties of substances is given is the elasticity. Elasticity you can look here. Stretch a rubber band and let it go or apply pressure on a piece of sponge and release it. What do you feel here? The rubber band and the sponge go back to their original shape. Some substances there change their shape for a force it applied on them but return to their original shape and size when the force is removed. This property is called elasticity. This information is given here. Now look here. Now you read all the information perfectly clearly another time here.
स्ट्रेच ए रबर. स्ट्रेच ए रबर म्हणजे काय, रबर ताणून धरायचं सांगितलेलं आहे त्यांनी. हे आपण थोडंसं बघून घ्या. Stretch a rubber band and let it go or apply pressure on a piece of sponge and release it. What do you see? असं सांगितलेलं आहे बघा. The rubber band and the sponge go back to their original shape. Some substances change their shape when a force is applied on them but return to their original shape and size when the force is removed. This property is called elasticity. असं सांगितलेलं आहे बघा. Stretch a rubber band and let it go or apply pressure on a piece of sponge and release it. असं सांगितलं. एक रबर बँड काय करायचं आहे, ताणून सोडून द्या किंवा स्पंजवर दाब देऊन सोडून घ्या. काय दिसून येते असं म्हटलेलं आहे. रबर बँड व स्पंज मूळ स्थितीत आलेले आहे. काही पदार्थावर ताण किंवा दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो आणि ताण किंवा दाब काढून घेतल्यास ते पदार्थ मूळ स्थितीत परत येतात. या गुणधर्माला स्थितिस्थापकता असे म्हणतात, म्हणजे इलॅस्टिसिटी असं म्हटलं आहे. म्हणजे या ठिकाणी एक रबराच्या संदर्भातलं एक उदाहरण दिलेलं आहे. हे थोडंसं आपण बघा. फर्स्ट ऑफ ऑल धिस रबर यू हॅव टू पुट इन युअर and we have to tight it very clearly. When you tight this rubbers, this tight very perfectly, and when you lose it, when you losing this rubber, this stretch is moving there, and this when you stretching moves there, the rubber is slowly coming down in their original main positions. Here you can see here बघा. रबर जर समजा आपण हातामध्ये घेतला आणि हातामध्ये घेतला रबर जर समजा आपण ताण लावलो तर हा दोन्ही बाजू काय करतो असतो, ताणत असतो. परंतु जर समजा आपण तो रबर ताणलेला रबर जर समजा त्यातील एक ताण कमी केला एका हातावरचा, तर तो पुन्हा एका मूळ स्थितीमध्ये आलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. तर ह्या रबराच्या ह्या गुणधर्माला काय म्हटलं या ठिकाणी, इलॅस्टिसिटी असं म्हटलं आहे. या ठिकाणी थोडंसं बघून घ्या. इलॅस्टिसिटी म्हणजे ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे बघा. सम सबस्टन्सेस change their shape when a force is applied on them but return to their original shape and size when the force is removed. This property is called elasticity. असं ह्या ठिकाणी ही माहिती सांगितली आहे. ही माहिती आपण थोडंसं बघून घेऊ शकतो. टेक ए फ्लॅट मेटल शीट ऑफ द साइज ऑफ ए नोटबुक, होल्डिंग इट at an angle. Put a drop of water, honey and gum at different place on the board. Observe how they flow down the slope. Liquids flow downwards on a sloping surface. This property is called fluidity. The fluidity of any liquid is determined by how easily it flows. असं म्हटलं या ठिकाणी. आता या ठिकाणी बघा, प्रवाहितेच्या संदर्भात फ्लुइडिटीच्या संदर्भात म्हटलेलं आहे बघा. टेक ए फ्लॅट मेटल शीट ऑफ द साइज ऑफ ए नोटबुक, होल्डिंग इट ॲट अँगल. पुट ए ड्रॉप ऑफ वॉटर, हनी अँड गम ॲट डिफरंट places on the board. Observe how they flow down the slope. Liquids flow downward on a sloping surface. This property is called fluidity. The fluidity of any liquid is determined by how easily flows. या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. प्रवाहिता म्हणजे प्रवाहितेच्या संदर्भात माहिती दिली आहे. वहीच्या आकाराचा पत्रा तिरका धरून त्यावर पाणी काय करायचं आहे, आपण टाकायचं आहे. म्हणजे बघा या ठिकाणी हे बघा, वहीचं एखादा कागद किंवा तुकडा घेऊन तिरका धरून वरनं काय करायचं आहे, वरनं पाणी थोडंसं सोडायचं आहे. होल्डिंग इट ॲन अँगल, पुट ए ड्रॉप ऑफ वॉटर, धावाचा एक तुकडा एक ड्रॉप त्या ठिकाणी टाकायचा आहे. हनी अँड गम ॲट डिफरंट प्लेस ऑन द बोर्ड. जर समजा तुम्ही हनी म्हणजे मध सुद्धा एखादा पाण्याचा थेंब सुद्धा टाकला तर त्या ठिकाणी आपण थोडंसं बघायचं आहे, निरीक्षण करायचं आहे. वेन यू हॅव टू ऑब्झर्व देअर. ओके. देन ऑब्झर्व हाऊ दे फ्लो डाऊन द स्लोप. तर ते कशा पद्धतीने खाली येत असतात असं या ठिकाणी सांगायचं आहे. लिक्विड्स फ्लो डाऊनवर्ड्स. लिक्विड्स काय करून लिक्विड्स फ्लो डाऊनवर्ड ऑन ए स्लोपिंग सरफेस. आता या ठिकाणी काय झालं आहे, खाली हळूहळू खाली आलेलं आहे. दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड फ्लुडिटी.
दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड काय म्हणले फ्लुडिटी, म्हणजे जो काही प्रवाहिता म्हणजे वरून खाली येणारा जो काही भाग आहे किंवा गुणधर्म या ठिकाणी सांगितलेला आहे त्याला काय म्हणजे प्रवाहिता म्हणलं आहे. द फ्लुडिटी ऑफ एनी लिक्विड इज डिटर्माइंड बाय हाऊ इझिली इट फ्लोज. आता या ठिकाणी वरून खाली जो आलेला आहे भाग त्याला काय सांगितलं आहे, फ्लुडिटी सांगितलं आहे. तो फ्लोज होतो आहे वरून खाली करायला या ठिकाणी एकाच वेळेला अचानक तो खाली येतो आहे, अशा ह्या बाबीला फ्लुडिटी म्हणजे प्रवाहिता या ठिकाणी म्हटलेलं आहे. ही बाब आपण लक्षात ठेवायची आहे. आता पुढं थोडंसं बघा, इफ टू ब्लॉक्स ऑफ द सेम साइज ऑन वन वुडन अँड द अदर आयर्न आर वेड इन ए बॅलन्स हाऊ वुड दे कम्पेअर. आता एक भाग एकावरती कशा पद्धतीने तुलना करायची हे आपण या ठिकाणी सांगितलं आहे. द मास ऑफ डिफरंट सबस्टन्सेस हॅव्हिंग द सेम व्हॉल्यूम कॅन बी डिफरंट. दिस डिफरन्स is because of the difference in their densities between substances of the same volume. The ones with greater density are heavier than those of lesser density असं सांगितलेलं आहे या ठिकाणी. समान आकाराचे पण एक लाकडी तर एक लोखंडी असे ठोकळे तराजूत तोलले तर लोखंडी ठोकळ्याचे वजन लाकडी ठोकळ्यापेक्षा कसे भरते अशा संदर्भातली ही माहिती आहे. ही व्हॉल्यूम किंवा एक डेन्सिटी म्हणजे घनत्व जे काही सांगितलेलं आहे ती घनता या संदर्भातली ही माहिती आपण बघायची आहे. आता आपण मगाशीच आपण बघितलं प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्सेसमध्ये या ठिकाणी ब्रिटलनेस म्हणजे चॉकच्या संदर्भातली ही माहिती आपण बघितली. त्याच्यानंतर हार्डनेस आपण बघितला. त्याच्यानंतर इलॅस्टिसिटी बघितलं, म्हणजे इलॅस्टिसिटी म्हणजे काय स्थितिस्थापकता आपण बघितली. त्यानंतर फ्लुडिटी म्हणजे प्रवाहिता ही हा गुणधर्म बघितला. त्याच्यानंतर डेन्सिटीज बघितलं म्हणजे घनत्व बघितलं. These are the properties of substances. This information is given on the page number 37. You can see here. You can take the name of some notes also. It is very important to you. Properties of substances is given here. You can read it very clearly. Look it very clearly. Read it. Now look here. This information is important to you. Read carefully. Okay, thank you.